नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत्पळ्या आयचे मुख्य खबरो. कारवारात 9 ग्रामपंचायतीत अध्यक्ष उपाध्यक्ष पदाची निवडणूक आज पार पडली. मतदार यादीत नाव नोंदणीचे महत्त्वपूर्ण निवडणूक अधिकाऱ्याली हळियाळ साम्राणीच्या गरडोळीत भेट. रात्रीच्या वेळात मध्यरस्त्यात पिस्तूल दाखवून हल्ला केलेल्या 3 आरोपीक अटक. मुंडगोड तालुक्यात 2 वर्षे झाली तरी रस्त्याची कामगिरी अडकुडी. आत्पळ्या आजचे सविस्तर खबर. कारवारात 9 ग्रामपंचायतीत अध्यक्ष उपाध्यक्ष पदाची निवडणूक आज पार पडली. कारवार तालुक्यात या 9 ग्रामपंचायतीपैकी 5 ग्रामपंचायत काँग्रेस पक्षाच्या ताब्यात गेलात असे कळलेला. कारवारच्या काही ग्रामपंचायतीपैकी 9 ग्रामपंचायतीत निवडणे येयल्या नूतन सदस्याली ग्रामपंचायत अध्यक्ष उपाध्यक्ष मतदान प्रक्रिया आज पूर्ण झाली. तितूतले अस्नोटीत अध्यक्ष स्थानाक पूजा प्रशांत कोठारकर तर उपाध्यक्ष स्थानाक श्याम दत्ता नाईक हेवी निवडणेले. हणकोण ग्रामपंचायतीत अध्यक्ष रंजना रत्नाकर परवार तर उपाध्यक्ष श्रद्धा चंद्राक्ष नाईक हेमी निवडणेले. माजाळी ग्रामपंचायती अध्यक्ष कृष्णा गोविंद माळसेकर, उपाध्यक्ष लीना दयानंद कोठारकर. शिरवाड ग्रामपंचायतीत अध्यक्ष दिलीप महानंद नाईक, उपाध्यक्ष पूजा नंदन मांजरेकर. किन्नर ग्रामपंचायतीत अध्यक्ष स्थानाक अंजू दीपक गुरव तर उपाध्यक्ष संगीता उदास गोवेकर हेमी निवडणेले. गोटेगाळी ग्रामपंचायतीत अध्यक्ष प्रभा उल्हास मडगावकर तर उपाध्यक्ष वर्षा विजय पडवळकर. मल्लापूर ग्रामपंचायतीत अध्यक्ष तनुजा रंगस्वामी, उपाध्यक्ष उदय तुळशीदास बांदेकर. देऊळमक्की ग्रामपंचायतीत अध्यक्ष सुवर्णा पद्मकुमार गावकर तर उपाध्यक्ष कमलव्वा श्याम वाल्मिकी. अमदळी ग्रामपंचायतीत अध्यक्ष आशा अशोक नाईक तर उपाध्यक्ष रवी नागप्पा दुर्गेकर असे आशिल्ले 9 ग्रामपंचायतीचे अध्यक्ष उपाध्यक्ष स्थान. मुणगोडात 2 वर्ष झाला बीन रस्त्याचे काम अर्धारत. मुणगोड तालुक्याच्या नंदीकट्टा ग्रामपंचायत व्याप्तीत येरेबैल ग्रामाच्यान सुरू जावचो रस्तो गुंजावतीपर्यंत सुमार 7 किलोमीटर असा. 2 वर्सां पयले अधिकारी आणि कंत्राटदारान रस्तो खंडून खडी घाल रस्त्याचे काम पुराय करनासतना अर्धार सोडलां. हजेन ह्या रस्त्यार येवच्या वयच्या वाहन चालकाक त्रास जावं लागला. रात्री वेळार ह्या रस्त्यान सावकाश वाहन चलयल्यान वन्य प्राण्याली भंय तर उरतात, पण वाहन जोरान चलयल्यान बीन अपघात जावं शकता. रस्त्या कामाचे आदेश उरल्यान बी रस्तो कित्याक जायना जनप्रतिनिधील्या लक्षात हाडला बीन आजपर्यंत प्रयोजन जालें ना. अधिकारीक विचारल्यान बी कोरोनाचे कारण सांगतात. कोरोना मदींच खूब कडेन कामाची सुरवात जाली आसा जाल्यान येरेबैलाच्यान गुंजावतीपर्यंत रस्त्याच्या कामाक मुहूर्त मेळचे ना अशें स्थळीय लोक सांगतात. PWD अधिकारी आणि कंत्राटदार विरुद्ध कसले बी क्रम घेन नासतना जनप्रतिनिधी थंड जावन आशिल्ल्या कारणान ग्रामस्थांक आक्रोशा कारण जाले आसा. तशें म्हण जिल्हा उस्तुवारी मंत्री शिवराम हेब्बार हेमी तातडीन अहवाल दिवन कंत्राटदार व PWD अधिकारीक रस्त्याचे काम बेगीन सुरू करूं सांगचे ना जाल्यार PWD कार्यालयात घेराव घालतले म्हण स्थळीय लोकांक सांगले. रात्रीच्या वेळार मध्य रस्त्यात पिस्तूल दाखवून हल्ला केल्ल्या आरोपीक अटक. येल्लापूर राष्ट्रीय हमरस्तो 63 येल्लापूर मल्लिका हॉटेला कडेन बायकाचेर वयतना 3 जाणांक आडोवन हल्लो केले बद्दल 3 जाणांक पोलिसान अटक केला. ही घटना सोमाराक रात्रीन घडली. सोमारा रात्रीन 11:15 वाजताना कृष्णाजी, आकाश आणि हेमंत हेमी बायकाचेर वयतना काराचेर येयले 3 आरोपी पिस्तूल रॉड घेवन ह्या तिघाचेर हल्लो करून गळ्यातली चेन, नगद आणि बायक दरोडकन गेले. ही खबर कोणाक सांगल्यार खून करतलो अशी धमकी घालून गेले. अशा आरोपी विरुद्ध येल्लापूर पोलीस ठाण्याचे तक्रार दाखल झाला. पोलिसान तपास करून मदनूर ग्रामात अलकेरी गावात वचून मौलाली मोहम्मद साब, मोहम्मद आसिफ आणि अतुल्ला ह्या 3 आरोपीक ताब्यात घेऊन आरोपी कडच्यान या कृत्याक वापरिल्ले पिस्तूल, रॉड, मिरची पावडर, मारुती कार, बायक, नगद असे सगळे 90,000 किमतीचे वस्तू जप्त केल्यात. PI सुरेश कुमार हेमगेल मार्गदर्शनान मंजुनाथ गौडर PSI, भीमसिंगजी PSI येल्लापूर पोलीस स्टेशन, PSI मंजुनाथ मंदगी आणि कर्मचारी हजर आशिल्ले. मतपट्टीत नाव नोंदणीचे महत्त्वपूर्ण निवडणूक अधिकाऱ्याली हळियाळ साम्राणीच्या गरडोळीत भेट. हळियाळ मुख्य मतदान निवडणूक अधिकारी डॉक्टर संजीव कुमार हेमी हळियाळ तालुक्याच्या साम्राणी विभागाच्या गरडोळी हिंगा मंगळवारा भेट दिवन
थंयच्या लोकांनी मतदार यादी तपासून काही लोकांनी नाव नमूद जालें ना म्हण मतदानाचे महत्व पटोवन दिले आणि नावां नोंदणीची व्यवस्था केली आणि ग्रामस्थां बरोबर विचार विनिमय करून तेमगेले अहवाल स्वीकारले आणि तुम्ही खेड्यात जरी उरले तरी प्रजाप्रभुत्वाचे काम तुमचे कडच्यान जावूं जाय। रानात रावतात म्हूण फाटीं रावूं जायना। हळयाळ भागात तुमचे सारखे बरेच लोक आसात। 80 घरां सुमार 150 मतदार आसात। असले गावात आमचे सारखे मतदान निवडणूक अधिकारी पहिल्या वेळा या गावात भेट दितात। तेजो सदुपदेश घेया अशें तेमी म्हणले। बरोबर जिल्हाधिकारी डॉक्टर के हरीश कुमार, उपविभागाधिकारी विद्याश्री चदरंगी आणि रेव्हन्यू खात्याचे अधिकारी हजर आशिल्ले। इतल्यान आयचे कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नका। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।